ब्रेकनंतर आता बातमी आहे सोलापूरमधून. सोलापुरात सिमेंट कंपनीनं शेतकऱ्यांना फटका दिलाय. सिमेंट कंपनीच्या डस्टमुळे शेतीचं नुकसान झालंय. चार वर्षांपासून तक्रार करूनही प्रशासनाची सतत डोळेझाक केली जाते. सोलापूरच्या होडगी स्टेशन भागातली ही घटना आहे. सोलापुरातल्या होडगी स्टेशन भागातल्या शेतकऱ्यांना सिमेंट कंपनीमुळे फटका बसतोय. डस्टमुळे मजूर वर्ग मिळेना ती आणि पूर्ण पिकाचं नुकसान व्हायला लागलंय. आणि ह्या डस्टमुळे पिकाच्या उत्पन्नावरही जास्त परिणाम व्हायला लागलाय. आणि पिण्याचं पाणी म्हणा हे राहायला लोकवस्तीच्या ह्याच्यामुळेही ह्या डस्टमुळे त्रास व्हायला लागलाय. पिकाला पडल्यावर ते फूल त्याच्यात गरम होते. ते फूल गरम झाल्यानंतर ते फूल गळणारच की ते सिमेंट पडल्यावर त्याच्यावर. बहिणाबाईंची जात्यावरची ओळी म्हणजे आयसीएसई बोर्ड परीक्षा ऑफलाईन होणार आहेत. 10वीची परीक्षा 29 नोव्हेंबर ते 16 डिसेंबर दरम्यान होईल, तर 12वीची परीक्षा 12 नोव्हेंबर ते 20 डिसेंबर दरम्यान होणार आहे. सीआयएससी बोर्डाकडून नव्या तारखांची घोषणा झाली आहे. यंदा सुद्धा 10वी 12वीची परीक्षा घेण्याविषयी शालेय शिक्षण विभागाची चाचपणी सुरू आहे. आढावा बैठकीत 10वी 12वीच्या परीक्षा ऑफलाईन घेण्यात याव्यात अशी मागणी समोर आली आणि शिक्षण मंत्र्यांसह शिक्षणाधिकारी सुद्धा बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत परीक्षांच्या तयारीविषयी चर्चा करण्यात आली. तासिका तत्वावर शिकवणाऱ्या प्राध्यापकांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आली आहे. प्रतितास 125 ते 150 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे तासिका तत्वावर शिकवणाऱ्या प्राध्यापकांना आता दिलासा मिळाला. सणांच्या तोंडावर केंद्राकडून राज्यांना कोरोना अलर्ट देण्यात आलाय. 5%हून अधिक पॉझिटिव्हिटी रेट असणाऱ्या भागात सार्वजनिक कार्यक्रमांवर बंदी घालून कोरोनाच्या नियमांचं पालन करण्याचे आदेश देण्यात आले. नियमांचं उल्लंघन न करणाऱ्यांना नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांना दंडात्मक कारवाईच्या सूचना देण्यात आल्या. कोरोना रुग्णांची संख्या जरी कमी झाली असली तरी सुद्धा कोरोना संपलेला आहे असं नाही. युकेमध्ये कोरोनाचा नवा व्हेरियंट समोर आलाय. डेल्टा AV.4.2 असं या व्हेरियंटचं नाव आहे आणि हा व्हेरियंटचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहेत. चिंतेची बाब म्हणजे या व्हेरियंटला रोखण्यात वॅक्सिन सुद्धा काही प्रमाणात कमी पडतंय अशी बाब समोर आली आहे. सलग 5व्या दिवशी पेट्रोल आणि डिझेलची दरवाढ झाली आहे. 1.5 वर्षात पेट्रोल 36 रुपयांनी तर डिझेल 27 रुपयांनी महाग झाले. मुंबईमध्ये सध्या पेट्रोल 113.46 रुपये आहे तर डिझेल 104.38 रुपये प्रतिलिटर आहे. इंधन दरवाढीनं सर्वसामान्यांना मात्र महागाईची झळ बसतीय. पेट्रोल डिझेल गॅसपासून भाज्यांपर्यंत सगळ्याच वस्तूंची प्रचंड दरवाढ होती आहे, त्यामुळे देशात महागाईनं कहर माजवलाय. जनता त्रस्त झालेली असताना आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सुद्धा महागाईचं टेन्शन असल्याचं म्हटलेलं आहे. याविषयी बोलताना गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी महागाईबाबत रिझर्व्ह बँक गंभीर आहे, आम्हाला 4% उद्दिष्ट गाठावेच लागेल असं वक्तव्य केलंय. मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयाच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदाची आज निवडणूक होणार आहे. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, माजी आमदार विद्या चव्हाण इत्यादी दिग्गज मंडळी उमेदवारीच्या रिंगणात उतरली आहेत. गेली 40 वर्ष शरद पवार हे ग्रंथसंग्रहालयाच्या अध्यक्षपदी आहेत. यावेळी त्यांनी पुन्हा अध्यक्षपदासाठी अर्ज सादर केला असून आपचे धनंजय शिंदे त्यांच्या विरोधात उभे आहेत. सह्याद्रीची उंची म्हणजे